स्वामिने नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे। निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमदे भक्तिसिद्धान्त सरस्वती नामिने। श्रीभानुदेवी दैताय कृपाधे कृष्ण संबंध विज्ञानम दयोनिप्य भुवे नमो नमो। माधु जल प्रेमाट्यम शिरूपानुभक्तिदम श्री गौर करुणा शक्ति विघ्राय नमस्ते। नमस्ते गौरवाणी श्रीमते दिनतारिणी। शिरूपानुगोविधाप सिदंतो दंतो हारिणी। नमो गौरकिशोराय साक्षात् वैराग्यमते विपलम्बरसाम्बुदे पादम्बुजायते नमो नमो। नमो भक्ति विनन्दाय सच्चिदानन्द नामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुवैराग्यमे गौराभिर्भाव भूमिष्ठं निदिष्टा सजनप्रिय वैष्णव सार्वभौम श्री जगन्नाथाय ते नमो नमो। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानं पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो। नमो महावदनाय कृष्ण प्रेम पदायते कृष्णाय कृष्ण चैतन्यम नाम्नि गौरकिशे नमो। पंचतत्पातं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तवतार भक्ताख्यं नमामि भक्ति शक्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत श्री राधा कांत नमस्ते। सप्तकांचनी गौरांगी राधे वृंदावनेश्वरी विश्वभानु सुते देवे
प्रणमामि हरे प्रिये। जय तं श्रतः पंगु मम मंदमतेर्गति मशरवोपादम्बुज श्री राधा मदन मोहनम दिव्याद वृंदावन कल्पमाध्यम श्रीमद रत्नगार सिंहासनसु श्री श्री राधा शिलो गोविंद देवम पृष्ठालिशभ्यमानशरामि श्रीमानस राशरंभि वंशिवटो तटाशिदा कशन वेणुनेर्गोपी गोपीनाथायतनं वृंदाए तुलसी देवी याय केशवशः कृष्णा भक्ति पदो देवी सत्यवती नमो नमो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 नाम ही केवलम कलो नष्टेव गति अन्यथा जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें जय जय राधा रमण जय जय नवलो किशोर जय गोपी चिति चोर प्रभु जय जय माखन चोर जय गो माता जय हो गोपाल भक्त वत्सल प्रभु दीन दया जय गो माता जय हो गोपाल भक्त वत्सल प्रभु दीन दया भक्त वत्सल प्रभु दीन दया। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम
राम राम हरे हरे न हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 श्री राधे राधे राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे जय राधा माधव कुंज विहारे, जय राधा माधव कुंज विहारे, राधा माधव कुंज विहारे, जय राधा माधव कुंज विहारे, राधा माधव कुंज विहारे। गोपी जन वल्लभ गिरिवरधारी, गोपी जन वल्लभ गिरिवरधारी, गोपी
जन बल्लभ गिरिवरधारे जन बल्लभ गिरिवरधारे यशोदानंदन ब्रज जन राजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीर वनचारे यमुना तीर वनचारे यमुना तीर वनचारे यमुना वनचारे जय राधा माधव कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन बल्लभ गिरिवरधारे गोपी जन गिरिवरधारे यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीर वनचारे ना तीर वनचारे ओ यमुना तीर वनचारे जय राधा माधव कुंज बिहारी राधा कुंज बिहारी जय जय बांके बिहारी जय बिहारी जय जय बांके बिहारी बांके बिहारी जय गिरिवरधारी बांके बिहारी जय जय गिरिवरधारी गिरिवरधारी जय जय कृष्ण मुरारी वरधारी जय जय कृष्ण मुरारी कृष्ण मुरारी जय जय गिरिवरधारी कृष्ण मुरारी जय जय वरधारी गिरिवरधारी जय जय रास बिहारी गिरिवरधारी जय जय रास बिहारी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे जय जय राधा रमण हरि बो जय जय राधा रमण हरि बो हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि हरि बोल राधा रमण हरि हरि बोल राधा रमण हरि हरि बोल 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 जय जय राधा रमण हरि बोल जय जय राधा रमण हरि बोल राधा रमण हरि बोल जय राधा रमण हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल ए हरि बोल हरि बोल हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि बोल प्रेमानंदे बाबू तुले गौर हरि बोल बाबू तुले हरि हरि बोल ए हरि बोल हरि बोल ए हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल ए हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हे राधे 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 जय जय श्री राधे ओ जय जय श्री राधा रानी जय जय श्री राधे राधा रानी जय जय नीना ओ जय जय श्री राधा रानी जय जय श्री राधे ओ राधे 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 तुम भी बोलो राधे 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 हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हरि बोल राम राम हरे हरे ओ हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे बोले राम हरे हरे जय जय कृष्ण बलराम जय जय कृष्ण बलराम जय जय कृष्ण बलराम जय जय गौरनिता जय जय गौरनिता जय जय गौरनिता गौरनिता जय जगन्नाथ जय बलदेव जय जगन्नाथ जय बलदेव जय प्रभुपाद शिल प्रभुपाद जय प्रभुपाद जय जय शिल प्रभुपाद ओ जय प्रभुपाद शिल प्रभुपाद जय प्रभुपाद जय शिल प्रभुपाद जय प्रभुपाद शिल प्रभुपाद हरि बोल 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 हरि बोल
गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल गोपाल नंदलाल। जय जय गोपाल नंदलाल गोपाल नंदलाल मुरली वाला नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल। कृष्ण गोविंद गोविंद गोपाल नंदलाल राधे गोविंद गोविंद गोपाल नंदलाल गोविंद। राधा राधा मेरी शामिनी मैं राधे को जन्म जन्म मुझे श्री वृंदावन को जय जय राधे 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 जय जय श्री राधे जय जय राधे राधे जय जय श्री राधे
रानी जय जय श्री राधे जय जय राधा जय जय श्री राधे जय जय श्री राधा रानी जय जय श्री राधे श्री राधा रानी जय जय श्री राधा रानी जय जय श्री राधे श्री राधा रानी जय जय श्री राम। हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद हे गोपाल राधे कृष्ण गोविंद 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 गोपाल नंद लाला गोविंद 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 गोपाल नंद लाला गोविंद गोपाल नंद लाला मुरली बाला नंद लाला गोपाल नंद लाला मुरली बाला नंद लाला हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे गोविंद गोविंद राधे कृष्ण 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 राधे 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 हरि बोल राधे श्याम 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 राधे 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 श्याम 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 राधे हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे गोविंद गोविंद हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद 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 गोपाल नंद लाला ओ गोविंद गोविंद गोपाल नंद लाला गोपाल नंद लाला मुरली बाला नंद लाला नंद लाला मुरली बाला नंद ला हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद राधे हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद राधे कृष्ण गोविंद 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 गोपाल नंद लाला गोविंद गोपाल नंद लाला गोपाल नंद लाला मुरली बाला नंद लाला लाला मुरली बाला नंद ला हे गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद ओ राधे कृष्ण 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 राधे राधे ओ राधे श्याम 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 राधे राधे नाम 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 राधे राधे कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम श्याम राधे राधे श्यामा हे घन श्यामा हे घन श्याम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे
Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Jaya Jaya Prabhupada Srila Prabhupada Oh Jai Prabhupada Jaya Srila Prabhupada Nitai Gaur Hari Bol Hari Bol Hari Bol Hari Bol Hari Bol Hari Bol Hari Hari ಆತ್ಮೀಯ ಭಜನಾಸಕ್ತ ಬಂಧುಗಳೇ, ಶ್ರೀ ವಾಸುದೇವ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಪ್ರತಿಷ್ಠಾನ ಬಂಟ್ವಾಳ ಇದರ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಬಿ ನಾಗೇಂದ್ರ ವಾಸುದೇವ ಬಾಳಿಗ ಅವರ ಷಷ್ಠಬ್ದಿ ಪೂರ್ತಿ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯ ಪೂರ್ವಭಾವಿಯಾಗಿ ಬಂಟ್ವಾಳದ ಶಾಲಾಗ್ರಹದಲ್ಲಿರುವ ಸ್ವಗೃಹ ರಮಣಿ ವಾಸುದೇವ ಇಲ್ಲಿ 17/4ರಿಂದ 24/4ವರೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಅಭೂತಪೂರ್ವವಾಗಿ ಜರುಗುವ ಭಜನಾ ಮಂಡಳಿಗಳ ಮತ್ತು ಸುಪ್ರಸಿದ್ಧ ಸಂಗೀತ ಕಲಾವಿದರ ಉಪಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಜರುಗಿರುವ ಈ ಅಭೂತಪೂರ್ವ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನಾ ಸಪ್ತಾಹ ಸಂಭ್ರಮಾಚರಣೆಯ ಪೂರ್ವಭಾವಿಯಾಗಿ ಇಂದು ಭಜನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭವಾಯಿತು. ಇದೀಗ ಇಸ್ಕಾನ್ ತಂಡದವರು ಈ ಸಂಕೀರ್ತನಾ ಯಜ್ಞವನ್ನು ಅಭೂತಪೂರ್ವವಾಗಿ ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಜರುಗಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಸಾತ್ವಿಕವಾದ ಒಂದು ಆನಂದಮಯವಾದ ವಾತಾವರಣ ಇಲ್ಲಿ ಅವರು ಮೂಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಇದೀಗ ಈ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಉಪಯೋಗವಾಗುವಂತಹ ಒಂದು ಕಿಟ್ಟನ್ನು ಶ್ರೀ ಬಿ ನಾಗೇಂದ್ರ ವಾಸುದೇವ ಬಾಳಿಗರು ಈ ಸಪ್ತಾಹ ಸಂಭ್ರಮದ ಸ್ಮರಣಿಕೆಯಾಗಿ ಭಜನಾ ಕಲಾವಿದರಿಗೆ ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. ಇದರ ಬಳಿಕ ಶ್ರೀ ಪಾಂಡುರಂಗ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಕಾಸರಗೋಡು ಇವರು 3:15 ಗಂಟೆವರೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಆ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಯನ್ನು ಮುಂದುವರಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಇದರ ಬಳಿಕ ಈ ಸಮಾರಂಭದ ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಿಕ್ಕಿದೆ. ಬಳಿಕ ಅನುಭೂತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಂಗವಾಗಿ ಸಾಯಂಕಾಲ 6:15ರಿಂದ 8:30ವರೆಗೆ ಶ್ರೀ ರವೀಂದ್ರ ಪ್ರಭು ಮುಲ್ಕಿ ಮತ್ತು ಸತೀಶ್ ಭಜಂತ್ರಿ ಇವರಿಂದ ಸಹನಾಯಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವಾದನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜರುಗಲಿದೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಸುಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸ್ತಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಎಂದು ಬಯಸ್ತಾ ನಮ್ಮ ಗೌರವ ಆದರ ಅಭಿಮಾನ ಸಂಕೇತವಾಗಿ ಫಲಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ ಭಜನಾ ಮಂಡಲದ ಮುಖ್ಯಸ್ಥರಿಗೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ವಂದನೆಗಳು. ತಮ್ಮ ಅಮೂಲ್ಯ ಸಮಯವನ್ನು ನಮ್ಮೆಡೆ ಕಳೆದು ನಮ್ಮನ್ನು ಕೃತಾರ್ಥರನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಇಸ್ಕಾನ್ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಮಂಗಳೂರು ಇವರಿಗೆ ಶ್ರೀ ನಾಗೇಂದ್ರ ವಾಸುದೇವ ಬಾಳಿಗ ದಂಪತಿಗಳ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಅವರ ಸುಪುತ್ರ ಮಕ್ಕಳ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ಕೃತಜ್ಞತೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸೊ ಈ ಒಂದು ಸಂಕೀರ್ತನ ಅಂದ್ರೆ ಏನಂದ್ರೆ ದೇವರನ್ನು ಹೊಗಳುದು ನಿಜವಾಗ್ಲು. ಸೊ ದೇವರನ್ನು ಹೊಗಳುದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಪಾಪ ಕರ್ಮಗಳೆಲ್ಲ ಹೋಗುತ್ತೆ. ಯಾವುದು ಪಾಪ ಕರ್ಮಗಳಂದ್ರೆ 4 ತರ ಇದೆ ಪದ್ಮಪುರಾಣದಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದಾಗೆ, ಕೂಟ ಬೀಜ ಫಲೋನ್ಮುಖಂ ಅಂತ. ಸೊ ಆ ಥರ ಅದೇ ಕೃಷ್ಣ ಭಗವದ್ಗೀತೆಯಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಿದ್ದಾನೆ ಸರ್ವ ಪಾಪೇಭ್ಯೋ ಅಂತ. ಸರ್ವ ಪಾಪ ಅಂದ್ರೆ ಎಷ್ಟು ಪಾಪಗಳು? 4 ತರ ಪಾಪಗಳು. ಸೊ ಆದರೆ ಈ ಒಂದು ಹರಿನಾಮ ನಾವು ಶರಣನ ಪಡೆದಿದ್ರೆ ಖಾಲಿ ನಮ್ಮ ಇದೇನು ಈ ಜನ್ಮದಿ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಜನ್ಮಗಳದು ಅನಾದಿ ಜನ್ಮ ಕರ್ಮಫಲ ಎಲ್ಲ ಸಹ ನಾಶ ಆಗತ್ತೆ. ನಾಶ ಆಗಿ ನಂತರವೇ ನಾವು ದೇವರಿಗೆ ಆ ಒಂದು ಹರಿನಾಮ ಬಾಯಿಯಿಂದ ಬರೋದು. ನಿತ್ಯವಾಗಿ ಬರಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಕರ್ಮರಿಂದ ಈ ಒಂದು ಪಾಪದಿಂದ ನಾವು ಮುಕ್ತರಾಗಿರಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ದೇವರ ನಾಮ ಪರಮ ಪವಿತ್ರ, ದೇವರು ಪರಮ ಪವಿತ್ರ, ಅವರ ನಾಮ ಸಹ ಪರಮ ಪವಿತ್ರ. ಆ ನಾಮ
ನಮಗೆ ಸತತ ಬರಬೇಕಂದ್ರೆ ನಿತ್ಯ ಯಾವಾಗಲೂ ಬರಬೇಕಂದ್ರೆ ಅದು ಅಷ್ಟು ಈಸಿಯಾಗಿ ಬರಲ್ಲ. ಆ ಬರಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಕೇಳ್ತಾ ಇರಬೇಕು. ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಯಾವುದೇ ಜ್ಞಾನ ಆಗಲಿ ಕೇಳಿದ್ರಿಂದ ಬರುತ್ತೆ. ಶ್ರವಣ ಅಂತ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ಆದಿ ಏನಂದರೆ ಶ್ರವಣ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಈ ಒಂದು ಇನ್ನು 7 ದಿನ ನಡೀಲಾಗಿದೆ ಅಲ್ಲ, ಸೊ ನೀವೆಲ್ಲರೂ ಈ ಒಂದು ಹರಿನಾಮ ಸಂಕೀರ್ತನೆಗೆ ನೀವು ಇದರಲ್ಲಿ ಮುಳುಗೋಗ್ಬೇಕು ಅಂತ ನಾಗೇಂದ್ರ ಬಳಿಗ ಟು ಆಕ್ಸೆಪ್ಟ್ ಲಿಟಲ್ ಪ್ರಸಾದಂ ಫ್ರಮ್ ಟೆಂಪಲ್, ಬ್ಲೆಸ್ಸಿಂಗ್ಸ್ ಆಫ್ ಕೃಷ್ಣ ಬಲರಾಮ. ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪ್ರಸಾದ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಸಾದವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ದಾರೆ ಪಿ ನಾಗೇಂದ್ರ ವಾಸುದೇವ ಬಾಳಿಗರವರು. ಹರಿ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಕೃಷ್ಣ ಹರಿ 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 ಹರಿ ಜಯ ಜಯ राम कृष्ण हरे हरे जय जय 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 राम कृष्ण हरे हरि जय जय राम कृष्ण हरे हरि जय जय राम कृष्ण हरे हरि जय जय राम कृष्ण हरे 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 हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण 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 हरे बोलो पुंडलीक महाराज की जय। ओम गं गणपतये नमः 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 ओम गं गणपतये
ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಕಾಲಿಗೆ ರಗಿನ ಬೇಡುವೆ ಸತತ ಕಾಲಿಗೆ ರಗಿನ ಬೇಡುವೆ ಸತತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಭಕುತಿಯ ನೀತ್ತು ವರಗಳ ನೀತ್ತು ಭಕುತಿಯ ನೀತ್ತು ವರಗಳ ನೀತ್ತು ವಿದ್ಯೆಯ ನೀತ್ತು ವ್ರತಿಸು ಎನ್ನಳು ವಿದ್ಯೆಯ ನೀತ್ತು ವ್ರತಿಸು ಎನ್ನಳು ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಎದುರಿಪ ವಿಘ್ನವ ಚದುರಿಸುತ್ತ ಎದುರಿಪ ವಿಘ್ನವ ಚದುರಿಸುತ್ತ ಸರದಿಯ ಕಾಯೋ ಮುಕ್ತಿ ಪ್ರದಾತ ಸರದಿಯ ಕಾಯೋ ಮುಕ್ತಿ ಪ್ರದಾತ ಆದಿದೇವತೆ ನೀ ವಿಘ್ನ ವಿನಾಶ ಆದಿದೇವತೆ ನೀ ವಿಘ್ನ ವಿನಾಶ ಮೊದಲ ಭಜಿಸಲು ಬೇಡದ ಶ್ರೀಧರ ಮೊದಲ ಭಜಿಸಲು ಬೇಡದ ಶ್ರೀಧರ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ ಅನವರತ ಪಾಲಿಸು ಗಣಪತಿಯೇ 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 ವಿಘ್ನೇಶ್ವರ महाराज की सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते जगदम्बे देवी भवानी जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते शक्ति दुर्गे जगदम्बे देवी भवानी जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते शक्ति दुर्गे कुमार गणनाथांबा कल्याणी शारदांबा
कलावती उमा महेश्वरी कलावती जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते शक्ति दुर्गे जगदम्बे देवी भवानी जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते जगन्माते ओंकारनाद रूपिणी संसार तापहरणी ओंकारनाद रूपिणी संसार तापहरणी जय हे दुर्गे वरदे माता माता जय हे दुर्गे वरदे माता जय हे दुर्गे वरदे माता सुरवराचिते नारायणी सुरवरा नारायणी जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते शक्ति दुर्गे जगदम्बे देवी भवानी जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते शक्ति दुर्गे जगन्माते शक्ति दुर्गे जगदम्बा माता की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः तस्मै श्री गुरवे नमः गुरु महिमा अपार महिमा गुरु महिमा गुरु महिमा गुरु महिमा अपार महिमा गुरु महिमा अगम्य गरिमा गुरु महिमा अपार महिमा गुरु महिमा त्रिमूर्ति धारिणी
सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण सनातन विठ्ठल ब्रह्म सनातन विठ्ठल सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण सगुण ध्यास ध्यान ध्यास ध्यान
ಕಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ನಿಗಮೋದ್ಧಾರ ನವನೀತ ಚೋರ ನವನೀತ ಚೋರ ಗಗಪತಿ ವಾಹನ ಜಗದೋದ್ಧಾರ ಗಗಪತಿ ವಾಹನ ಜಗದೋದ್ಧಾರ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಪರಮಾನಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ಪರಮಾನಂದ ಮಕರ ಕುಂಡಲಧರ ಮಕರ ಕುಂಡಲಧರ ರುಕ್ಮಿಣಿ ವಲ್ಲಭ ಪಾಂಡವ ಪೂಷ ರುಕ್ಮಿಣಿ ವಲ್ಲಭ ಪಾಂಡವ ಪೂಷ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ಕಂಸಮರ್ದನ ಕೌಸ್ತುಭರಣ ಹಂಸವಾಹನ ಪೂಜಿತ ಚರಣ ಹಂಸಮರ್ದನ ಕೌಸ್ತುಭಾಭರಣ ಹಂಸವಾಹನ ಪೂಜಿತ ಚರಣ ವರದ ರಾಜ ಹರಿ ವೆಂಕಟರಮಣ ವರದ ರಾಜ ಹರಿ ವೆಂಕಟರಮಣ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಸಕಲ ಗುಣ ಪೂರ್ಣ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಸಕಲ ಗುಣ ಪೂರ್ಣ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಮುಕುಂದ ದೇವಕಿ ಕಂದ ಮುಕುಂದ ಗೋವಿಂದ ಏಕ ತಾರಿ ಗಾತೆ ಗಾತೆ ಗೀತ ವಿಠಲಾಚೆ ವಾಳವಂತಿ ಧ್ವಜ ಧ್ವಜ ವೈಷ್ಣವಾಚನಾಚೆ ಏಕ ತಾರಿ ಗಾತೆ ಗಾತೆ ಗೀತ ವಿಠಲಾಚೆ ಏಕ ತಾರಿ ಗಾತೆ ಗಾತೆ ಗೀತ ವಿಠಲಾಚೆ ಏಕ ತಾರಿ ಗಾತೆ ಗಾತೆ ಗೀತ ವಿಠಲಾಚೆ ಮರಾಠಿ ಸಮೋಲ ಜಗೀಯ ಪ್ರತಾರ ಮರಾಠಿ ಸಮೋಲ ಜಗೀಯ ಪ್ರತಾರ ಜ್ಞಾನಿಯಾಂಚ ದೇವ ದೇವ ಜ್ಞಾನ ದೇವನಾಂಚೆ ಜ್ಞಾನಿಯಾಂಚ ದೇವ ದೇವ ಜ್ಞಾನ ದೇವನಾಂಚೆ ವಾಳವಂತೆ ಧ್ವಜ ಧ್ವಜ ವೈಷ್ಣವಾಂಚನಾಂಚೆ ಏಕ ತಾರಿ ಗಾತೆ ಗಾತೆ ಗೀತ ವಿಠಲಾಚೆ ಏಕ ತಾರಿ ಗಾತೆ ಗಾತೆ ಗೀತ
कीर्तनांचा अनाथांचे नाथ माझे दीननाथ अनाथांचे नाथ माझे दीननाथ भाग्यवंत संत संत रूपानंदा भाग्यवंत संत संत रूपानंदाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे एकतारी गाते गाते गीत विठ्ठलाचे एकतारी गाते गाते गीत पंढरीनाथ महाराज की वासुदेवाय हरये परमात्मने
ವಿಠಲ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಕೃಪಾಡು ಕಣ್ಣ ಮುಖಾಡು ಬೇಡಿದ ವರಗಳ ನೀಡು ನೀಡು ಕೃಷ್ಣ ಕೃಪಾಡು ಕಣ್ಣ ಮುಖಾಡು ಬೇಡಿದ ವರಗಳ ನೀಡು ನೀಡು
देह देवाचे मंदिर, अंतरात्मा परमेश्वर. देह देवाला एक मंदिर, भितवयला आत्मस्पळ त्या परमेश्वर. कशी आता उसात हो साखर, कोब्बां भितर साखरच म्हण कोणा कळतो? त्या घाणा देऊन उद्दाकाने केला मात्र कळत. तशी मनशान साधन केल्या मात्र भितर असेल देवा पळोवचे साध्य. असा उसांत उसा म्हळ्यार कोब्बू, उसांत हो साखर, तसा देहांत हे ईश्वर. तशीच देहा भितर परमेश्वर. कशी आता दुधामध्ये लोणी दूध पळयला आता ती लोणया मुद्दस म्हणून कळतोय ना, तशीच देहा भितर असं. देह देव देहात देहात देव देहांत स म्हण जाल्यार री का हो जात देवळात. देवळ आसतना कसं वस्त तुका म्हणे मूढ जन असा देह देहात पासू. तुका म्हणे मूढ जन थंय हांगा धावंका म्हणना. तुमगेल शरिरां भितर आशिल्ले ते अंतरात्मा परमेश्वराक तुम्ही पळोवचा प्रयत्न करा. त्यांची तुकाराम जय माडो गंगा, जय माडो कृष्ण, जय माडो निन्न दासनु नानेंदु. जय माडो गंगा, जय माडो निन्न दासनु नानेंदु. जय माडो गंगा, जय माडो
ಸತತ ಭಜನ ನಿರತ ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿ ಸತತ ಭಜನ ನಿರತ ಆತ್ಮ ರಾಮ ಮುನಿ ಸೀತಾಪತಿ ದೂರ ಆತ್ಮ ರಾಮ ಮುನಿ ಸೀತಾಪತಿ ದೂರ ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿ ಸತತ ಭಜನ ನಿರತ ಆಂಜನೇಯ ಸ್ವಾಮಿ
ಕಂಸ ಚಾಣೂರ ಮರ್ದನಂ ದೇವಕೀ ಪರಮಾನಂದಂ ಕೃಷ್ಣಂ ವಂದೇ ಜಗದ್ಗುರು
मदन मोहन राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे
कर पारो मोद सुकर पारो मोद सुकर पारो हृदय नरसिंह कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए राम कृष्ण ने बारो राम कृष्ण ने बारो राम कृष्ण ने बारो प्रेम बुद्ध ने बारो प्रेम बुद्ध ने बारो स्वामी कल्कि ने बारो कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए अरविंद नाभन बारो अरविंद नाभन बारो पुरउत वंद्य बारो पुरउत वंद्य बारो कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए कारैया वेंकटरमण भाग्यदानि दिए तोरैया निನ್ನ ದಯವ ತೋಯ ಜಾಂಬಕನೇ ತೋರಯ್ಯ ನಿನ್ನ ದಯವ ತೋಯ ಜಾಂಬಕನೇ पुंडलीक वरदे विठ्ठल सुंदर ते ध्यान उभा विटेवरी सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटवरी देवुनिया करकटवरी देवुनिया विठ्ठल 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 गला तुळसीहार कासे पीतांबर गला तुळसीहार कासे पीतांबर आवडे निरंतर येची रूप आवडे निरंतर येची रूप पांडुरंग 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 मकर कुंडल गणपती श्रावणी मकर कुंडल गणपती श्रावणी कंठी कौस्तुभमणी विराजित
रकुमाई विठोबर कुमाई विठ्ठल रकुमाई विठोबर कुमाई विठ्ठल रकुमाई विठोबर कुमाई विठ्ठल रकुमाई विठोबर कुमाई तुका म्हणे माझे यांची सर्व सुख तुका म्हणे माझे यांची सर्व सुख पायीन श्रीमुख आवडीन पायीन श्रीमुख आवडीन विठ्ठल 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 पंढरीनाथ महाराज की जय विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला विठ्ठला पांडुरंग विठ्ठला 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 जयकार पंढरी नामाचा बजार पंढरी नामाचा बजार पंढरी नामाचा बजार पंढरी नामाचा नामाची घेता नामाची घेता कोटी कुल उदार पंढरी कोटी कुल उदार पंढरी कोटी कुल उदार पंढरी कोटी कुल उदार पंढरी ओ तो जय जयकार पंढरी ओ तो जय जयकार पंढरी ओ तो जय जयकार पंढरी नामाचा बजार नामाचा बजार पंढरी नामाचा बजार पंढरी आषाढी कार्तिकी यात्रा भरती आषाढी कार्तिकी यात्रा भरती होतो जय जयकार पंढरी होतो जयकार पंढरी होतो जय जयकार पंढरी होतो जय जयकार पंढरी होतो जय जयकार
सजनी तुका म्हणे संत सजनी तुका म्हणे माझे संत सजनी संत सजनी विठ्ठल मुझे सरदार विठ्ठल मुझे सरदार तुका म्हणे माझे संत सजनी तुका म्हणे माझे संत सजनी विठ्ठल मुझे सरदार विठ्ठल मुझे सरदार विठ्ठल मुझे सरदार पंढरी नामाचा नामाचा बदार पंढरी नामाचा गोवर्धनोदर तुळसी माला शोभित गळ तुळसी माला शोभित गळ गरुड गमन हरि पंकज नाभो विठ्ठला पंढरी राजा विठ्ठला स्वरूपा भव भय तापा हरची पापा रुक्मिणी कांता रूपानंता पतित भावना देन दयाळो विठ्ठला रे पंढरी राया विठ्ठला रे विठ्ठला विठेवरी करकटावरी रंगशिलेवरी जगदोदारा वेदोदारा भक्त सागरा पंढरपुरा विठ्ठला रे पंढरी राया विठ्ठला रे विठ्ठला रे पंढरी राया विठ्ठला
ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ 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 बोलो पंढरीनाथ महाराज की गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै
दर्शन गुरु महिमा गुरु महिमा गुरु महिमा अपार महिमा गुरु महिमा अगम्य गरिमा गुरु महिमा अपार महिमा गुरु महिमा। गुरु महाराज की
कदा भोजभृङ्ग मारुतिं प्राणिनां प्राणभूतं नन्दयामो वयं नन्दतीर्थम् देवचूडामणि पूर्णबोध कृष्णपादारविन्दैकदास चित्रचिन्तामणि पूर्णपाद नन्दयामो वयं नन्दतीर्थम् माय गो माय मायान्धकार ध्वंसमाताण्डवो क्रियमान सज्जनानन्द सन्दोहलेन नन्दयामो वयं इंदिराकान्तमानन्दमूर्ते सुन्दरे मन्दिरामिन्दुकान्ते दासमेकं तदा तत्त्वदीप नन्दयामो वयं नन्दतीर्थम् नन्दयामो वयं नन्दतीर्थम् नन्दयामो वयं नन्दतीर्थम् जय जय पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग हरि जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग हरि जय जय पांडुरंग हरि जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग हरि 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 जय जय विठ्ठल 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 असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतङ्गमय ಪಾಂಡುರಂಗ ಶ್ರೀ ಪಾಂಡುರಂಗ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ ಕಾಸರಗೋಡು ಹಂಗೆಲ್ಲ ದ್ವಾದಶ ಆದ್ಯತೆ ಭಾರ ಜನ ತಗೆಲ್ಲ ಭಜನಾ ತಂಡೇವನಾಚಿ ಭಾರಿ एक तन भक्ती भावाना ते भजन म्हणताना स्वर्ग भूमी आयलो अनुभव येता तशी स्वर्गानंदू हे भजनांदू सकडी पावल्यांचे ऐकलेले पुरे अनेक जे आमगे विशेष कसं म्हळ्यार पांडुरंग भजना मंडळ विशेष कसं म्हळ्यार विंगड भजना मंडळ एक विशेष असं कसं म्हळ्यार तांतू भजन संकीर्तन जगताची अभिनय असं हे बाबूजी भटमामान आणि आमगेले गोपीनाथ मल्यान
ते अभिनय करतना पळय भजन म्हणटाना ताजे अर्थ करून म्हणल्यार चेड म्हळ्यार नागेंद्रान सांगलें तशें म्हणटाना आमी अर्थकर बी जावन आशिल्लें तुमी भजनाचे अर्थ कळ्ळो तुमगेले अभिनयरूय कळटा अर्थ ते एक तुमगेले विशेशता आमी पळयले आसा भजना मंडळीचे महाराज के पळय आतां तुमकां हे षष्टब्दी पुर्ती समारंभाचे हे हुडगा आसा कितें जावन स्मरणिका नागेंद्र पुरो जाणांक एक तें भजनेचें आसक्तांक बंदूक पुराय तें उपयोग जेवतसलें किट्ट तें तातूंत पुराय नमुन्याचें भजन उपयोग जेवतसलें आसा तुमी ताजे सदुपयोग करून घेवं आनी सकाळी कितें देवाल दया आमगे सकाळ वेळ आसता अशें म्हणून आमी प्रार्थना करून हे मुखावेल कार्यक्रमाक उद्घाटन आसा तुमी उपहार करून सकाळी हांगा येवन वापस उपस्थित जावका तुमी फलार करून उपहार जावन हांगा आयले कुडले दीप प्रज्वलन मुखांतर वेदघोश जावन हांगा उद्घाटन जाता सकाळान दय करून उपहार घेवन येवका म्हणून तुमचे निमगे श्रीनिवास नायक मामाक तांची फलपुष्प महाराज की